आपला आवाज न्यूज चॅनलचे मुख्य संपादक आमचे सन्मित्र श्री अतुल परदेशी सर आपल्याशी आता संवाद साधतील या कार्यक्रमाबद्दल. आपला आवाज तुम्हाला म्हणणार नाही टाळ्या वाजव, कारण हातात मोबाईल आहे तुमच्या. ज्याची तुम्ही आतुरतेने वाट पाहताय त्या माधुरी दीक्षित अगदी 5-7 मिनिटांमध्ये आपल्याला उपस्थित राहतील. खरं तर हा सगळा उत्साह तुमच्या सगळ्यांचा आहे की तुम्ही सकाळी 9 वाजल्यापासून उपस्थित आहात. या पंचक चित्रपटासाठी जे आत्ता व्यासपीठ उपलब्ध आहेत, उपस्थित आहेत, ते या चित्रपटातील प्रमुख कलाकार, सिने अभिनेते आदिनाथ कोठारे आणि त्याचे सर्वच कलाकार. खरं तर पंचकण्याचा तुम्ही सगळ्यांनी 5 लोकांना सोबत घेऊन हा चित्रपट पाहायचा आहे. मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आतापर्यंत आपण चित्रपट म्हणजे 24 चित्रपट आपण प्रमोशन केलेले आहे. सर आपला सिल्वर जुबली होतो, 25वा चित्रपट आपण प्रमोशन करतोय आणि हा पंचक चित्रपट रेकॉर्ड ब्रेक पद्धतीने त्याचं त्या ठिकाणी नाव होईल, त्यात कुठलीही शंका नाही. मी